कर्जमाफी योजनेत खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नसल्याने या विरोधात किसान सभेच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या कर्जमाफीमध्ये 2 लाखांहून अधिक कर्ज असलेल्या शेतकऱ्यांसाठी कुठलीही तरतूद नाही. मध्यम मुदत कर्ज, कृषी संलग्न, शेळीपालन, दुग्ध उत्पादक, कुक्कुटपालन, इमूपालन, शेडनेट, पॉलीहाऊस धारक या व मध्यम मुदत कर्जदार, मायक्रो फायनान्स, पतसंस्था याकडून कर्ज केलेल्या थकीत शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला नाहीये. याविरोधात किसान सभेची कर्जमाफीविरोधात बेमुदत धरणे आंदोलन आणि शेतकऱ्यांचा 7-12 सरसकट कोरा करा या मागणीसाठी किसान सभेच्या वतीनं 1 जानेवारी रोजी कंदलगाव तालुका दक्षिण सोलापूर इथं शेतकऱ्यांसमवेत कर्जमाफी योजनेच्या GR ची होळी करून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे अशी माहिती डॉक्टर शिवानंद झळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाही आहे आणि निवडणुकीपूर्वी तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल की गेल्या 2014 सन आणि 2019 निवडणुकीमध्ये शिवसेनेनं एकच नारा दिलेला आहे की शेतकऱ्यांचा 7-12 आम्ही कोरा करू म्हणून. परंतु आता सरकार आल्यानंतर ते आपल्या अधिवेशनामध्ये घाई गडबडीमध्ये 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी जाहीर करून शेतकऱ्यांना फसवण्याचं काम त्याने केलेलं आहे. म्हणून किसान सभेच्या वतीनं उद्या 1 तारखेपासून 1 जानेवारीला कंदलगावमध्ये हनुमान मंदिरासमोर सकाळी 11 वाजता या शासनाच्या JR ची होळी करून बेमुदत धरणे आंदोलनावर त्या ठिकाणी सरसगट शेतकऱ्यांचा 7-12 कोरा करावा ह्या मागणी करता त्या ठिकाणी कंदलगावमधील समस्त ग्रामस्थ असतील, तालुक्यामधील शेतकरी घेऊन किसान सभा त्या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनावर धरणे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.